हॅलो फ्रेंड्स, तुमचं पूनम टेलर्समध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला आज 4 टकचं 30 साईजचं पॅटर्न दाखवणार आहे. बघा, मी एका पेजवर सर्व ब्लाऊजची मापं लिहून घेतली आहे. पूर्ण उंची मी 13 इंच घेतली आहे. 13 इंचामध्ये पुढच्या भागामध्ये 2 इंच मिळवायचे आहे, मागच्या भागामध्ये 1 इंच मिळवायचं आहे. छाती ही 30ची आहे. 30चा चौथा भाग 7.5 इंच येतो आहे. 2 इंच मिळून आपल्याला 9.5ची घडी घ्यायची आहे. पुढचा गळा 6 इंच आहे, तर 1/2 इंच मिळून आपल्याला 6.5 इंच घ्यायचा आहे. दंडगेर 10 इंच आहे. बाही उंची 3ची आहे. गळ्याच्या मागची पाठ ही 3 इंच आहे. मागचा गळा हा 10 इंच आहे. कमर फिटिंग ही 26 इंच आहे. चला मी आता तुम्हाला पेपरवर पॅटर्न दाखवणार आहे. बघा, छातीचा हा 9.5 इंच आपल्याला भाग घ्यायचा आहे. 2 इंच मिळून 9.5चा मी बॉक्स तयार करून घेणार आहे. उंचीमध्ये मी 2 इंच मिळवले आहे. पुढच्या मी दोन्ही भाग काढून घेणार आहे. बघा, मी 2 न्यूजपेपर घेतले आहे. 15 इंच घेतले आहे. मी हा बॉक्स तयार करून घेणार आहे 9.5 इंचाचा. बघा, मी 2.25 इंचाचा गळा रुंदी टाकून घेतली आहे. आणि तिथूनच पुढे तुम्हाला शोल्डर टाकायचे आहे 4.25 इंचाचं. बघा, मी 4.25 इंच शोल्डर टाकलं आहे. उंचीत माझं गळा रुंदी पुढच्या भागाची 6 इंच आहे. मी त्याच्यात 1/2 इंच मिळवून 6.5 इंच घेतली आहे. शोल्डरमध्ये दबण्यात जाते. बघा, मी हा बॉक्स तयार करून घेतला आहे. पुढचा मोंडा तुम्हाला 4.25 इंच घ्यायचा आहे. मोंडाचा पण मी बॉक्स तयार करून घेतला आहे. बघा, मी इथून गळ्यापासून तर खालच्या इथपर्यंत मी मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, 9 इंच येते. 9 इंचाचा मध्य काढायचा आहे. 4.5 इंच मध्य येतो आहे 9 इंचाचा. तिथूनच पुढे तुम्हाला मध्य काढल्यानंतर तिथूनच पुढे 2.5 इंच घ्यायचे आहे. बघा, मी 2.5 इंचावर रेषा मारली आहे. तिथून पुढे तुम्हाला 1 रेषापासून तुम्हाला 1/2 इंच घ्यायचे आहे. हे बघा, 1/2 इंचावर मी डॉट दिला आहे. तिथून खाली तुम्हाला 1/2 इंचावर परत डॉट द्यायचा आहे. बघा, मी सरळ लाईन मारून घेते खाली. इथून तुम्हाला टक्स टाकायचा आहे. या साईडने तुम्हाला 2.5 इंच घ्यायचे आहे. इथून क्रॉस स्टेप धरून तुम्हाला या साईडने क्रॉस स्टेप धरायचा आहे. तिथूनच तुम्हाला 1/2 इंच घ्यायचा आहे. क्रॉस लाईन मारून घेते मी. इथून वरतून तुम्हाला मोंड्यापर्यंत 1/2 इंच घ्यायचा आहे. बघा, मी 1/2 इंचापासून लाईन मारून घेते क्रॉस. बघा, आपलं हे 4 टक्स पॅटर्नचं हे टक्स झाले आहे 4 टक्स. आता मी तुम्हाला मोंड्याला आकार द्यायला सांगणार आहे. बघा, मोंड्याला आकार तुम्हाला 1.5 इंचावर द्यायचं आहे मागच्या भागाला. पुढच्या भागाला 1 इंचावर द्यायची आहे. गोल राऊंड देऊन घ्यायचे आहे. पुढच्या भागाला, पुढच्या गळ्याला पण आपण राऊंड देऊ घेऊया. थोडा नॉर्मल बाहेर काढायचा आहे गळा, मग राऊंड द्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने मी तुम्हाला आता कट करून दाखवणार आहे. बघा, मी कट करून घेते. याच पद्धतीने तुम्हाला कट करायचे आहे. बघा, हा मी गळा कट करून घेते. पुढचा मी दोघी भागी पहिले ओपन करून घेते. दोन भाग
बघा हा पुढचा गळा कट करून घेते मी। बघा हा पुढचा गळा कट करून झालाय माझा, मोंडा पण कट करून घेते मी। बघा हा पुढचा भाग आपला तयार झालाय। आता मागचा भाग दाखवते मी तुम्हाला। बघा मी पुढच्या उंचीमध्ये 2 इंच मिळवले होते, मागच्या भाग उंचीमध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचा आहे, म्हणून आपण खालच्या बाजूने 1 इंच कमी करून घ्यायचे आहे। बघा 14 इंच घेते मी, 13 उंची पूर्ण आहे माझी। बघा हा पाठीमागचा भाग पण तयार झाला आहे, हा पुढचा भाग पण तयार झालेला आहे। आता मी तुम्हाला बाही दाखवणार आहे। बाहीसाठी माझी 3 इंची उंची आहे, त्याच्यात 1/2 इंच मिळून मी 3.5 इंची घेतले आहे। आणि ब्लाऊजची छातीची घडी आपल्याला 9.5 इंच घेतली होती, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 मायनस करून 8ची घडी घ्यायची आहे बाईसाठी। बघा मी 3.5 चा बॉक्स तयार करून घेते। बघा मी 3.5 चा बॉक्स तयार करून घेतला आहे। 8 रुंदी येते, 8 रुंदीचा आपल्याला मध्य काढायचा आहे 4 इंचाचा। 4 इंचापासून तुम्हाला खाली 2 इंच घ्यायचे आहे। बघा मी 2 इंचाचा बॉक्स तयार करून घेते। आता इथून वर तुम्ही 1.5 इंच घेणार आहे, ते डॉटपासून खाली परत 1.5 इंच घेणार आहे। या साईडने 1.5 इंच घेणार आहे, ह्या साईडने पण 1.5 इंच घेणार आहे। इथून तुम्हाला बाहीला आकार द्यायचा आहे। याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे बाईचा सेप। बाई छान बसते ही फिनिशिंगला। बघा हा खोलगट भाग भी कट करून घेणार आहे मी आता। बघा अशा पद्धतीने बाही तयार झाली आहे। बघा किती छान खोलगट भाग आला आहे। या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा। बघा माझे सर्व पॅटर्न तयार झाले आहे, या पद्धतीने तुम्ही नक्की काढून पहा। माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, लाईक्स करायला विसरू नका। धन्यवाद।